हिंगणघाट शहरातील रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता नगर परिषद कार्यालयाने हिंगणघाट शहरातील 7 ते 15 सप्टेंबर दरम्यान हिंगणघाट बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या अंतर्गत सोमवारी म्हणजे 7 तारखेला, मंगळवारी म्हणजे 8 तारखेला हिंगणघाट पूर्णपणे बंद राहणार आहे. बुधवारी म्हणजे 9 तारखेला सकाळी 7 ते दुपारी 2 दरम्यान भाजीपाला, फळांची दुकाने, किराणा, मटन मच्छी वगळता सर्व काही दुकाने बंद राहतील असे सांगण्यात येत आहे. 10 तारखेला म्हणजे 10 सप्टेंबरला पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. शुक्रवारी 11 सप्टेंबरला सकाळी 7 ते दुपारी 2 दरम्यान किराणा, भाजीपाला, मटन मच्छीची दुकाने सुरू राहणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. 12 तारखेला म्हणजेच 12 सप्टेंबरला पूर्णपणे पुन्हा एकदा बंद राहणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यासोबतच रविवारी म्हणजेच 13 सप्टेंबरला सकाळी 7 ते दुपारी 2 दरम्यान किराणा, मटन मच्छी व भाजीपालाची दुकाने सुरू राहणार आहे. सोमवारी म्हणजे 14 तारखेला पुन्हा दुकाने बंद राहतील असं सांगण्यात येत आहे. 15 तारखेला पुन्हा सकाळी 7 ते दुपारी 2 या दरम्यान, 2 वाजेच्या दरम्यान जीवनावश्यक वस्तूंची दुकाने सुरू राहतील. उपयुक्त कालावधीत सर्व सुविधा सोडून हिंगणघाट नगर परिषदांतर्गत सर्व पांठेला, चाय टपरी, हातगाडी, फुटपाथवरील चायनीज ही सर्व दुकाने बंद राहतील. याप्रमाणे कोरोना रुग्णांची साखळी तोडण्यासाठी सर्व नागरिक, व्यापारी, लोकप्रतिनिधींनी आणि इतर सर्व दुकानदारांनी स्वयंघोषित जनता कर्फ्यू पाळून नागरिकांच्या सुरक्षेसाठी सहकार्य करावे अशी विनंती नगर परिषद कार्यालयाने केली आहे. आज नव्याने हिंगणघाट तालुक्यात 37 नवीन रुग्णांची संख्या वाढली आहे. न्यूज 15 मराठीसाठी अमोल झाडे, हिंगणघाट, वर्धा. तुम्हाला चायनीज खायला आवडतं का? तर चला मग, चाकणमधील चायनीज खवयांसाठी सुप्रसिद्ध असलेलं नाव समर्थ चायनीज अँड वन लाईफ कॅफे. समर्थ चायनीज आणि फास्ट फूड येथे व्हेज नॉनव्हेजची असल जिभेवरची चव, चटकदार चायनीज खाऊन नक्कीच पोट भरल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर गरमागरम कॉफीचा आस्वाद आणि पिझ्झाचा आनंद एकदा अवश्य भेट द्या समर्थ चायनीज अँड वन लाईफ कॅफेला, लेवणकरवाडी फाटा, चाकणला.